Good morning, student. Today we have discussed the topic units of force and Newton third law of motion. The last lecture we have discussed Newton first law of motion and Newton second law of motion. What is meant by Newton first law of motion? An object continues at rest or in the motion in the straight line. External unbalanced force acts on it unless an external unbalanced force acts on it, so it is called as the first law of motion. What is meant by Newton's second law of motion? The Newton's second law of motion are related to momentum. The rate of change of momentum of an object is directly proportional to the applied force, and the change occurred in momentum is the direction of the force applied, its direction of the force. Means first law of motion inertia related आणि न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन हा रिलेटेड टू मोमेंटम. आणि आता त्यामध्ये आपण बघणार आहोत F इज इक्वल टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. जो आपला जो काही असणारा लॉ जो असतो तो लॉ कसा असणार? F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ma मास इनटू ऍक्सेलरेशन. पण आपण ज्यावेळेस ऑब्जेक्टला F is equal to kma and a proportionally constant means F is equal to ma means कोणत्याही ऑब्जेक्टचा जर मोमेंटम चेंज करणारा जो फॅक्टर असेल तर तो म्हणजे फक्त कोण आहे? फोर्स. म्हणून आज आपण फोर्सचे काय बघणार आहोत? युनिट्स ऑफ द फोर्स. इन एसआय सिस्टीम द युनिट ऑफ फोर्स इज न्यूटन. आपण 8th स्टँडर्ड 9th स्टँडर्ड मध्ये पण बघितले द फोर्स इज एसआय युनिट इज न्यूटन अँड दे आर डिनोटेड बाय अ कॅपिटल लेटर एन. न्यूटन and what is meant by Newton? The force is necessary to cause an acceleration of 1 meter per second square in an of a mass of 1 kg is called as the newtons. 1 newton, it is called as the 1 newton. 1 newton म्हणजे काय? सपोज फॉर एक्झाम्पल एक ऑब्जेक्ट घेतलाय आणि एसआय सिस्टीम जी काय असणार आहे, एसआय सिस्टीम मध्ये याचं फोर्सचं जे एकक असणार आहे ते म्हणजे न्यूटन असणार आहे. आणि त्या एसआय सिस्टीम मधलं जे काही न्यूटनचं जे काय असणार फोर्स, मग आपण जर सपोज फॉर एक्झाम्पल ऑब्जेक्ट जर सपोज एसआय सिस्टीम मध्ये जर घेतला तर केजी मध्ये ऑब्जेक्ट, कशामध्ये ऑब्जेक्ट आहे? मास, वस्तुमान किंवा ऑब्जेक्टचं मास जे असणार आहे मास इन केजी. मग आता फॉर एक्झाम्पल जर आपण एक 1 केजीचा ऑब्जेक्ट घेतला, हाऊ मेनी केजी? 1 केजी ऑब्जेक्ट, आणि ह्या 1 केजी ऑब्जेक्टला अप्लाइड फोर्स या 1 केजी ऑब्जेक्टला काय केलं मी? फोर्स अप्लाइड केला. आणि फोर्स अप्लाइड केल्यानंतर हा ऑब्जेक्ट काय करतोय? त्याचं जो काही असणारा डिस्टन्स म्हणजेच तो ऑब्जेक्ट हा काय होतोय? ऍक्सेलरेट होतोय. आणि ऍक्सेलरेट होतोय म्हणजे इथून ते इथपर्यंत तो जो ऑब्जेक्ट असणार आहे तो काय होणार आहे? ऍक्सेलरेट होणार आहे. आणि ऍक्सेलरेट झाल्यामुळं मग आपल्याला 1 केजीचा ऑब्जेक्ट असेल तर मी फोर्स हा कशामध्ये लावणार आहे? न्यूटन. मग 1 केजी ऑब्जेक्ट जर असेल तर न्यूटन फोर्स किती लावावा लागेल आपल्याला? त्याच्यासाठी 1 न्यूटन इतका फोर्स द्यावा लागेल. आणि त्याच्यामध्ये जे काही डिस्टन्स, जे काही ऍक्सेलरेशन जे काही होणार आहे हे कशामध्ये होणार आहे? मीटर आणि सेकंड लागलेला वेळ, मीटर सेकंड स्क्वेअर. म्हणजेच जर ऑब्जेक्ट केजीत असेल तर फोर्स न्यूटन मध्ये लागेल आणि ऑब्जेक्ट मध्ये झालेला ऍक्सेलरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणून त्याची डेफिनेशन व्हॉट इज मीन बाय 1 newton is equal to 1 kg object. 1 kg object, they are applied force 1 newton. That time acceleration is 1 meter per second square. लक्षात घ्या. म्हणजेच जर ऑब्जेक्ट केजीत असेल, मास केजीत असेल ऑब्जेक्टचं, फोर्स न्यूटन मध्ये द्यावे लागेल. आणि सीजीएस सिस्टीम मध्ये त्याच्या जो काय असणारा सीजीएस सिस्टीम जर असेल तर ऑब्जेक्ट ग्रॅम मध्ये
आणि फोर्स जो लावा लागेल सीजीएस मध्ये तो डाइन मध्ये लावा लागणार आहे. आपण 9th स्टँडर्ड मध्ये बघितले, सॉरी 8th स्टँडर्ड मध्ये बघितले युनिट्स ऑफ फोर्स मध्ये. आता आपण फोर्स दोन याच्यामध्ये बघतोय. जर ऑब्जेक्ट केजीत असेल तर फोर्स न्यूटन मध्ये अप्लाइड करावा लागतो ऑब्जेक्ट ला, आणि जर if an object in gram the force is applied dyne, force is applied dyne. आता बघूया आपण. आता ऑब्जेक्ट केजी मध्ये होता, फोर्स न्यूटन मध्ये लागला आणि त्याची जी काही झालेली ऍक्सेलरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर मीन्स what is mean by 1 newton? 1 newton is equal to 1 kg object having their acceleration 1 meter per second square. The definition: the force is necessary to cause an acceleration of a 1 meter per second square in and of a mass 1 kg is called as the 1 newton. It is called as the 1 newton. 1 newton is equal to 1 kg into 1 meter per second square. Then the object in mass is ग्रॅम. जर ऑब्जेक्टचा मास ग्रॅम मध्ये असेल तर ऑब्जेक्टला फोर्स हा न्यूटन मध्ये द्यावा नाही लागणार. ऑब्जेक्टला फोर्स कशात द्यावा लागणार आहे तर तो म्हणजे त्याला डाइन मध्ये. बघा इन सीजीएस सिस्टीम, आता एसआय सिस्टीम मध्ये काय आलेले आपलं जे काय असणार आहे 1 न्यूटन मध्ये जो काय असणार 1 न्यूटन ची डेफिनेशन 1 kg into 1 meter per second square. आता इन सीजीएस मध्ये बघा, इन सीजीएस सिस्टीम द युनिट ऑफ फोर्स इज डाइन. द युनिट ऑफ फोर्स इथं न्यूटन आहे तर सीजीएस मध्ये काय असणार आहे डाइन. अँड व्हॉट इज मीन बाय डाइन? द फोर्स इज नेसेसरी टू कॉज अँड acceleration of 1 cm 1 centimeter per second square. इथं बघा ऑब्जेक्ट आपला इथं केजीत होता म्हणून इथं जो लावलेला फोर्स होता तो न्यूटन मध्ये होता, पण इथं ऑब्जेक्ट हा कशामध्ये असणार आहे? इथं ऑब्जेक्ट ग्रॅम मध्ये असणार आहे म्हणून ऑब्जेक्ट मध्ये झालेला ऍक्सेलरेशन इथं मीटर ऐवजी काय येणार आहे सेंटीमीटर. मग आता ऑफ एन ऑब्जेक्ट जर बघितला तर इथं मी ऑब्जेक्ट घेतोय, कशामध्ये घेतोय ऑब्जेक्ट इन ग्रॅम. आता 1 ग्रॅम आणि इथं पण कशात येईल ऑब्जेक्टचं मास ग्रॅम मध्ये. मग मास ऑफ ऑब्जेक्ट इथं फोर्स आता कशात लावावा लागेल आपल्याला न्यूटन ऐवजी कशात लावावा लागेल आता डाइन. मग 1 डाइन जर फोर्स ऑब्जेक्टला 1 डाइन लावला किंवा अप्लाइड केला द 1 डाइन फोर्स अप्लाय ऑन एन ऑब्जेक्ट of that 1 gram of object, so that time mass of object, so that time distance the acceleration is 1. आता इथं जर बघितलं तुम्ही मीटरच्या जे काही दुसरं युनिट असणार आहे मीटरचं सेंटीमीटर आणि सेकंडचं सेकंड. म्हणजेच ऑब्जेक्टला जर ऑब्जेक्ट मास ग्रॅम मध्ये असेल अप्लाइड फोर्स डाइन मध्ये आणि ऑब्जेक्टची झालेली जी काही ऍक्सेलरेशन सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर म्हणजे 1 ग्रॅम ऑफ mass of object, the applied force is 1 dyne. That time acceleration of an object it changes 1 centimeter per second square. Then what is mean by 1 dyne? What is mean by 1 dyne? 1 dyne is equal to 1 gram of mass of object and having their acceleration into 1 centimeter per second square. So all these the units of the units of the force. The units of force are SI system and CGS system. In SI system is Newton and in CGS system is the dyne. मग आता न्यूटन मध्ये ऑब्जेक्ट केजीत असेल तर फोर्स आपण न्यूटन मध्ये लावणार, ऑब्जेक्ट ग्रॅम मध्ये असेल तर फोर्स डाइन मध्ये लावणार. लक्षात ठेवायचं. म्हणून 1 न्यूटन इज इक्वल टू 1 kg into 1 meter per second square and dyne 1 dyne is equal to 1 gram into 1 centimeter per second square, the unit of force. Then second topic here, Newton third law of motion. Newton third law of motion हा आपल्याला रिलेटेड ऍक्शन आणि रिएक्शन फोर्स रिलेटेड असणार आहे. मग आपण त्याचे काही एक्झाम्पल आहे आणि त्या एक्झाम्पल मध्ये होणारा काय काय चेंज होतोय तो बघूया. While hitting a ball a weak a bat the speed of bat decreases. आता आपण क्रिकेट खेळतो, क्रिकेट ज्यावेळेस खेळतो त्यावेळेस तुम्ही बघा ज्यावेळेस आपण जो बॉलर असतो तो ज्यावेळेस बॉल फेकतो किंवा तो बॉल ज्यावेळेस फेकतो आणि आपण बॅटने त्याला ज्यावेळेस स्ट्रोक देतो हिट करतो त्यावेळेस
बॉलचं मास आणि बॅटचं मास या दोघांच्या मास मध्ये कंपॅरिझन केली तर बॉलचं मास कमी, बॅटचं मास जास्त असणार आहे. आणि दोन ऑब्जेक्ट मध्ये असणारी ही जी काही इंटरॅक्शन म्हणजे तो ऑब्जेक्ट ज्यावेळेस बॉल हा ज्यावेळेस बॅट वरती थ्रो होतो त्यावेळेस ती जी हिट होतो त्यावेळेस ती बॅट अपवर्ड डिरेक्शननी बॅकवर्ड डिरेक्शननी काय होते, थोडीशी आपल्याला स्ट्राईक झाल्यासारखी वाटते. म्हणजे याचा अर्थ बॉलचा ऍक्शन फोर्स आणि बॅटने दिलेला रिॲक्शन फोर्स. मग बॉल पण बॅटवरती ऍक्शन फोर्स देतो त्यावेळेस बॅटचं मास जास्त असल्यामुळे रिॲक्शन फोर्स देतो. मग दोन्ही ऑब्जेक्ट मध्ये झालेले जे काही इंटरॅक्शन आहे आणि ऍक्शन आणि रिॲक्शन, so it is called as the Newton third law of motion. Then second example, a gun is recoiled that is make a backwards when bullet is fired. Bullet म्हणजे त्यामध्ये असलेली गोळी. जर बुलेट आपण ज्यावेळेस आपल्याला जे काही गन असते त्या गन मधून ज्यावेळेस बुलेट फायर होते त्यावेळेस बुलेट फर्स्टली द फोर्स अप्लाय ऑन गन अँड देन गन मास विल बी मोर ॲज कम्पेअर्ड टू बुलेट. सो दॅट टाइम bullet is fired, that time gun they have make a backward recoil and backwards and when bullet is fired. आणि मग ती बुलेट फायर होताना त्याला व्हायब्रेशन आणि ती बॅकवर्ड येते. म्हणजे बुलेटनं पण फोर्स ऍक्ट केलेला आहे. बुलेटनं पण फोर्स कशावरती ऍक्ट केलेला आहे, बुलेटनं पण फोर्स जो ऍक्ट केलेला आहे तो गन वरती आणि गन काय झालेली बॅकवर्ड झाली. म्हणून बुलेट ऍक्शन फोर्स अँड गन इज reaction force, action and reaction force. Also this is the Newton third law of motion. Then third, mechanism of firing of a rocket above of the rocket. मग आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं मेकॅनिझम ऑफ रॉकेट. आता रॉकेट मध्ये जर तुम्ही बघितलं, सपोज फॉर एक्झाम्पल जर रॉकेट जर तुम्ही घेतलं तर ह्या रॉकेट मध्ये पूर्णपणे एक अशा पद्धतीची एक सिस्टीम का त्या रॉकेटला जर बघितलं तर आपण इथं एक फ्यूल टँक असतात. काय असतात, फ्यूल टँक. आणि याच्या फ्यूल टँक असणारे या फ्यूल टँक मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट इथं फ्यूल असतं आणि हे फ्यूल ज्यावेळेस इग्नाइट होतं आणि याला बारीक असं होल असतं. काय असतं, बारीकचं होल. आणि इथं ज्यावेळेस होल इथे इंधन मधून गॅस केमिकल रिॲक्शन होते, गॅस तयार होतो आणि ह्या होल मधून तो गॅस इथून काय होतो, तो पास होतो आणि इकडं अर्थ असणार आहे, सराउंडिंग असणार आहे, अर्थ आणि ही सराउंडिंग. आणि ह्या अर्थ आणि सराउंडिंगच्या मध्ये ज्यावेळेस हा फोर्स अपवर्ड म्हणजे हा दिस इज द ऍक्शन फोर्स, दिस इज द ऍक्शन. आणि सराउंडिंग एन्व्हायरमेंट याच्यावरती कोणता फोर्स अप्लाय करतं, रिॲक्शन फोर्स. मग ऍक्शन अँड रिॲक्शन त्यावेळेस हा जो असणारा रॉकेट हा काय होतो, अपवर्ड डिरेक्शनने काय होतोय, मूव्ह होतोय. म्हणजेच कोणताही ऑब्जेक्ट जर तुम्ही बघितला तर दोन ऑब्जेक्ट ज्यावेळेस स्ट्राईक होतात एकमेकांवरती त्यावेळेस त्याच्यामध्ये ऍक्शन आणि रिॲक्शन हे दोन्ही फोर्सनं तो ऑब्जेक्ट ज्याचं मास ग्रेटर असेल तो ऑब्जेक्ट त्याच्यावरती फोर्स ग्रेटर ऍक्ट करून तो ऑब्जेक्ट काय होतो, ऍक्सेलरेट होतोय. म्हणून इथं आपला लॉ काय असणार आहे, एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज an equal and opposite reaction force and which acts simultaneously. म्हणजे इथं ज्यावेळेस बॉल हिट झाला त्यावेळेस बॉलनं पण बॉलवरती जे काय असणारा ऍक्शन फोर्स दिला आणि बॅटनं रिॲक्शन फोर्स. म्हणून दोघेही एकमेकांमध्ये अपोजिट डिरेक्शननी अपोजिट रिॲक्शन फोर्स ऍक्ट होतात आणि दोघं पण त्यामध्ये ऍक्शन रिॲक्शन फोर्स ऍक्ट करतात सायमल्टेनियसली. गन रिकॉइल झाली तर त्यावेळेस बुलेटने पण गनवरती फोर्स ऍक्ट केला आणि गननं पण बुलेटवरती फोर्स ऍक्ट केला. त्यामुळं दोघांची जी काय असणारे ऍक्शन आणि रिॲक्शन फोर्स बघायला भेटतो. आणि मेकॅनिझम ऑफ फायरिंग ऑफ रॉकेट ज्यावेळेस फायर होतो त्यावेळेस ऍक्शन रॉकेटनं जे काही फ्यूलनं गॅस तयार होऊन जो ऍक्शन फोर्स तयार झाला आणि रिॲक्शन फोर्स सराउंडिंग मधनं मिळाला आणि ते रॉकेट अपवर्ड डिरेक्शननी मूव्ह झालं. म्हणून द रॉकेट द बेस ऑफ द प्रिन्सिपल ऑफ रॉकेट द न्यूटन थर्ड लॉ ऑफ
मोशन. लक्षात ठेवा. म्हणून आपण इथे हे तीनही एक्झाम्पल इज ओबे द न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन. व्हॉट इज द न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन? एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज an equal and a opposite reaction force which acts simultaneously are called as the Newton third law of motion. म्हणजे आपण इथं थ्री लॉज ऑफ मोशन बघितले न्यूटनचे. फर्स्ट इनर्शिया रिलेटेड, सेकंड मोमेंटम रिलेटेड, थर्ड ऍक्शन अँड रिएक्शन फोर्स रिलेटेड. थ्री लॉज ऑफ थ्री न्यूटन लॉज ऑफ मोशन. मग लक्षात ठेवा, फर्स्ट लॉ ऑफ मोशन इनर्शिया वरती रिलेटेड आहे, सेकंड लॉ ऑफ मोशन मोमेंटम वरती रिलेटेड आहे, थर्ड लॉ ऑफ न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन इज रिलेटेड ऑन ऍक्शन अँड रिएक्शन फोर्स. ओके.